वेलकम एव्हरीवन. स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे चॅनल 2.0. बघा, आपण लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये वेल्डर थेअरीवरील टेस्ट सिरीज आणि त्यावरील इम्पॉर्टंट MCQ'चे टेस्ट सिरीज सुरू केली होती. त्याचा आज आपण चौथा पार्ट घेऊन आलो आहे. याच्या आधीचे तुम्ही 3 पार्ट व त्यावरील मी काही प्रश्न पेपरमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते ते 2 पेपरसुद्धा मी घेतले होते. ते जर मी व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टाकली आहे, ते तुम्ही बघून घ्याल. चला तर सुरू करूया आजच्या टेस्ट सिरीजला. याचा पहिला प्रश्न आहे, द हीट जनरेटेड एच इन रेजिस्टन्स वेल्डिंग इज एक्सप्रेस्ड बाय. ऑप्शन ए आहे I²RT, ऑप्शन बी आहे IR²T, ऑप्शन सी आहे IRT² आणि ऑप्शन डी आहे IRT. आता यामध्ये विचारलं आपल्याला रेजिस्टन्स वेल्डिंगमध्ये जी हीट जनरेट होते, उष्णता निर्माण होते, ती आपण कोणत्या सूत्राने काढतो, हा आपल्याला प्रश्न विचारला. आता बघा, रेजिस्टन्स वेल्डिंगमध्ये जी उष्णता निर्माण होते ती आपण या सूत्राने काढतो, I²RT. ठीक आहे. आता याच्यामध्ये I आहे करंट, R राहतो रेजिस्टन्स आणि टी राहतो टाईम इन सेकंड्समध्ये टाईम. I²RT इम्पॉर्टंट फॉर्म्युला, कधी कधी यावर प्रॉब्लेमसुद्धा विचारला जातो. तर याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर ए, I²RT. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2, इन स्पॉट वेल्डिंग द स्पेसिंग ऑफ 2 स्पॉट वेल्ड इज. स्पॉट वेल्डिंग करताना 2 वेल्डमधील अंतर किती असायला पाहिजे आपल्याला विचारलं आहे. ऑप्शन ए आहे 40, ऑप्शन बी आहे 8T, ऑप्शन सी आहे 12T आणि ऑप्शन डी 16T. आता यामध्ये जर टी वापरला आहे त्याचा अर्थ आहे प्लेटचं थिकनेस, प्लेटवरील थिकनेस. आता बघा, जर आपल्याला या 2 प्लेटचं वेल्डिंग स्पॉट वेल्डिंग करायचं आहे आणि या प्लेटचं समजा थिकनेस आहे 1 mm, या प्लेटची थिकनेस आहे 1 mm, तर आपण 2 वेल्डमधील अंतर म्हणजे काय बघा. समजा यावर मी पहिल्यांदा इथं स्पॉट वेल्डिंग केला असेल तर इथून दुसरा वेल्ड मी किती अंतरावर मारणार हा प्रश्न विचारला आहे. तर बघा, मी इथून दुसरा अंतर मी 12 mm वर मारणार, म्हणजे जेवढा थिकनेस राहणार त्याच्या 12 पट अंतरावर मी दुसरा वेल्ड मारणार, म्हणजे याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर सी, 12T. प्रश्न क्रमांक 3, विच वेल्डिंग प्रोसेस इज यूज्ड टू जॉईन टू थिक प्लेट्स इन 1 सिंगल पास. खालीलपैकी अशी कोणती वेल्डिंगची पद्धत आहे ज्यामध्ये आपण 2 जाळ्या प्लेट एका पासमध्येच आपण वेल्ड करू शकतो. ऑप्शन ए आहे ऑक्सी-acetylene वेल्डिंग, ऑप्शन बी गॅस टंगस्टन वेल्डिंग किंवा टिग वेल्डिंग, ऑप्शन सी आहे गॅस मेटल आर्क वेल्डिंग किंवा मेग वेल्डिंग आणि ऑप्शन डी आहे इलेक्ट्रो स्लॅग वेल्डिंग. आता या ऑप्शनमधून आपण इलेक्ट्रो स्लॅग वेल्डिंगमध्ये आपण थिक प्लेट्स, समजा या 2 प्लेट्स आहे, याचा आपल्याला बट जॉईन करायचा आहे. या प्लेटचं थिकनेस आहे 30 mm. किती आहे? 30 mm. तर आपण इलेक्ट्रो स्लॅग वेल्डिंगमध्ये एका पासमध्येच आपण 30 mm एवढं मेटल डिपॉझिट करू शकतो. त्यामुळे याचं उत्तर येईल 2 थिक प्लेटला वेल्डिंग करण्यासाठी आपण इलेक्ट्रो स्लॅग वेल्डिंग यूज करतो. क्वेश्चन नंबर 4, विच फ्लेम इज सुटेबल फॉर वेल्डिंग ऑफ फेरस मेटल, कॉपर अँड ॲल्युमिनियम अलॉईज. लोखंडी पदार्थांना तसेच तांब्याला तसेच ॲल्युमिनियम आणि ॲल्युमिनियम मिश्र धातूंना वेल्डिंग करण्यासाठी आपण खालीलपैकी कोणती फ्लेम यूज करतो हा प्रश्न विचारला आहे. ऑप्शन ए आहे ऑक्सिडायझिंग फ्लेम, ऑप्शन बी आहे कार्बुरायझिंग फ्लेम, ऑप्शन सी आहे न्यूट्रल फ्लेम आणि ऑप्शन डी आहे नन ऑफ द अबो, म्हणजे वरीलपैकी कोणतेही नाही. तर बघा, आपण फेरस मेटल, कॉपर आणि ॲल्युमिनियम अलॉईजला वेल्डिंग करण्यासाठी आपण ऑक्सिडायझिंग फ्लेमचा वापर करतो. त्यामुळे याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर ए, ऑक्सिडायझिंग फ्लेम. क्वेश्चन नंबर 5, द व्होल्टेज यूज्ड इन रेजिस्टन्स वेल्डिंग इज जनरली केप्ट बिटवीन. रेजिस्टन्स वेल्डिंग करताना आपण व्होल्टेज किती ठेवतो, जनरली किती ठेवतो हा प्रश्न विचारला आहे. ऑप्शन ए आहे 4 to 12 व्होल्ट्स, 4 ते 12 व्होल्ट्स, ऑप्शन बी 12 ते 20 व्होल्ट्स, ऑप्शन सी 20 ते 28 व्होल्ट आणि ऑप्शन डी 28 ते 36 व्होल्ट. तर बघा, आपण रेजिस्टन्स वेल्डिंग करताना जनरली सामान्यपणे आपण व्होल्टेज 4 ते 12 व्होल्ट इतके ठेवतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 6, इन रेजिस्टन्स वेल्डिंग 2 इलेक्ट्रोड्स आर मेड अप ऑफ. रेजिस्टन्स वेल्डिंगमध्ये जे 2 इलेक्ट्रोड असतात ते कशाचे बनलेले असतात हा प्रश्न विचारला आहे. सोपा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे ॲल्युमिनियम, ऑप्शन बी कॉपर, ऑप्शन सी आयरन आणि ऑप्शन डी ब्रॉन्झ. तर बघा, रेजिस्टन्स वेल्डिंगमध्ये जे इलेक्ट्रोड बनलेले असतात ते कॉपरचे, तांब्याचे बनलेले असतात, त्यामुळे उत्तर येईल ऑप्शन नंबर बी, कॉपर. प्रश्न क्रमांक 7, इन स्पॉट वेल्डिंग द टिप डायमीटर ऑफ इलेक्ट्रोड इज अबाउट. स्पॉट वेल्डिंगमध्ये आपण जे इलेक्ट्रोड वापरतो त्याच्या टिपचे डायमीटर म्हणजेच काय विचारलं आपल्याला, त्याच्या टिपचे आपल्याला व्यास विचारले आहे. ठीक आहे. आता बघा, समजा ही प्लेट आहे, यावर आपल्याला काय करायचे आहे, स्पॉट वेल्डिंग करायची आहे. तर हा जो टिप असतो, याचं टोक असते, त्याचं डायमीटर आपल्याला विचारलं आहे. तर बघा, समजा याचं थिकनेस, या प्लेटचं थिकनेस आहे 4 mm, याचं प्लेटचं थिकनेस आहे 4 mm. तर आपण काय करणार, या थिकनेसचा स्क्वेअर रूट घेणार. थिकनेसचा काय घेणार आपण, स्क्वेअर रूट घेणार, म्हणजे 4 mm स्क्वेअर रूट काय येणार 2 mm. मग आपण काय करणार, या इलेक्ट्रोडचं जे टिप असते त्याचं अंतर, त्याचं डायमीटर आपण किंवा त्याचा व्यास आपण किती घेणार, 2 mm इतके घेणार. त्यामुळेच याचं उत्तर काय येईल, जे टिपचे डायमीटर असते ते आपण थिकनेसच्या स्क्वेअर रूट एवढे घेतो, म्हणजे याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर ए, स्क्वेअर रूट ऑफ थिकनेस. क्वेश्चन नंबर, याला तुम्ही इम्पॉर्टंट करून घ्या. क्वेश्चन नंबर 7 परीक्षेमध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 8, विच ऑफ द फॉलोइंग गॅस मिक्सचर इज नॉट युज्ड इन गॅस टंगस्टन आर्क वेल्डिंग, म्हणजे टिग वेल्डिंग. खालीलपैकी कोणती गॅस किंवा त्याचं मिक्सचर हे टिग वेल्डिंगमध्ये वापरला जात नाही हा आपल्याला प्रश्न विचारला आहे. ऑप्शन ए आहे
Argon-Helium गॅस, ऑप्शन बी Argon-Nitrogen गॅस, ऑप्शन सी Argon-Hydrogen गॅस आणि ऑप्शन डी Argon-Carbon डायऑक्साईड गॅस. तर बघा टिक वेल्डिंगमध्ये जनरली ॲर्गॉन आणि कार्बन डायऑक्साईडचे मिक्सचर वापरले जाते. जर कार्बन डायऑक्साईड उपलब्ध नसेल तर आपण Argon-Heliumसुद्धा वापरतो. तसेच आपण Argon-Hydrogenचे मिक्सचरसुद्धा वापरतो. त्यामुळे याचं उत्तर येईल आपण टिक वेल्डिंगमध्ये Argon व नायट्रोजन गॅसचे मिक्सचर यूज करत नाही. क्वेश्चन नंबर 9. इन गॅस मेटल आर्क वेल्डिंग म्हणजेच मिग वेल्डिंग विच ऑफ द फॉलोइंग पोलॅरिटी जनरली यूज. मिग वेल्डिंगमध्ये खालीलपैकी कोणती पोलॅरिटी यूज करतात हा आपल्याला प्रश्न विचारला आहे. ठीक आहे. ऑप्शन ए आहे डायरेक्ट करंट स्ट्रेट पोलॅरिटी किंवा DCSP. आता बघा इथे हा जो शॉर्ट फॉर्म दिलेला हा तुम्हाला लक्षात ठेवायचा. पेपरमध्ये कधी कधी याचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जातो. DCSP म्हणजे काय, डायरेक्ट करंट स्ट्रेट पोलॅरिटी किंवा स्ट्रेट पोलॅरिटी. त्याच्यानंतर ऑप्शन बी आहे DCRP म्हणजेच डायरेक्ट करंट रिव्हर्स पोलॅरिटी. हा सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा फुल फॉर्म. त्याच्यानंतर ऑप्शन सी आहे अल्टरनेटिंग करंट हाय फ्रिक्वेन्सी आणि ऑप्शन डी आहे ऑल ऑफ द अबव वरीलपैकी सर्व. ठीक आहे. आता बघा मिग वेल्डिंगमध्ये आपण जनरली स्ट्रेट पोलॅरिटी यूज करतो. मिग वेल्डिंगमध्ये आपण जनरली स्ट्रेट पोलॅरिटी किंवा DCSP यूज करतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10. विच फ्लेम इज सुटेबल फॉर कटिंग ऑपरेशन. कटिंग ऑपरेशन करण्यासाठी आपण खालीलपैकी कोणती फ्लेम यूज करतो हा आपल्याला प्रश्न विचारला आहे. ऑप्शन ए आहे ऑक्सिडायझिंग फ्लेम, ऑप्शन बी कार्बरायझिंग फ्लेम, ऑप्शन सी न्यूट्रल फ्लेम आणि ऑप्शन डी नन ऑफ द अबव वरीलपैकी कोणतेही नाही. तर बघा कटिंग करण्यासाठी आपण जनरली ऑक्सिडायझिंग फ्लेम यूज करतो. कटिंग करण्यासाठी आपण जनरली ऑक्सिडायझिंग फ्लेम यूज करतो. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 11. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ट्रू फॉर गॅस वेल्डिंग. खालीलपैकी कोणते वाक्य गॅस वेल्डिंगसाठी सत्य नाही किंवा चुकीचे आहे हे विचारले आहे. ठीक आहे. ऑप्शन ए आहे हीट ऑफ इफेक्टेड झोन अँड डिस्टॉर्शन आर लेस ॲज कम्पेअर टू आर्क वेल्डिंग. गॅस वेल्डिंगमध्ये हीट अफेक्टेड झोन आणि डिस्टॉर्शन कमी होते आर्क वेल्डिंगपेक्षा. ऑप्शन बी आहे इट इज सुटेबल फॉर थिन शीट. थिन शीटला बारीक पत्रांना वेल्डिंग करण्यासाठी गॅस वेल्डिंग वापरला जाते. ऑप्शन सी आहे इट इज स्लोअर दॅन आर्क वेल्डिंग. आर्क वेल्डिंगपेक्षा स्लोअर आहे गॅस वेल्डिंग, स्लो आहे. त्याच्यानंतर ऑप्शन डी देअर आर सेफ्टी प्रॉब्लेम्स इन स्टोरिंग अँड हँडलिंग ऑफ गॅसेस. गॅस वेल्डिंगमध्ये त्याला स्टोअर करणे आणि हँडल करणे कठीण आहे. तर बघा गॅस वेल्डिंगसाठी हे वाक्य अगदी बरोबर आहे. त्याला स्टोअर करणे आणि हँडल करणे थोडं कठीण आहे गॅसला. त्याच्यानंतर आर्क वेल्डिंगपेक्षा स्लो प्रोसेस आहे गॅस वेल्डिंगमध्ये, ही पण वाक्य बरोबर आहे. त्याच्यानंतर ऑप्शन बी दिलेला आहे आपण गॅस वेल्डिंग थिन शीट म्हणजे बारीक पत्र्यांना वेल्डिंग करण्यासाठी वापरतो. त्यामुळे या चारपैकी एकच ऑप्शन उरला आहे ऑप्शन ए. गॅस वेल्डिंगमध्ये काय म्हटलं इथे ऑप्शन एमध्ये की हीट अफेक्टेड झोन आणि डिस्टॉर्शन कमी होते ॲज कम्पेअर्ड टू आर्क वेल्डिंग. नाही, हे चुकीचे उत्तर आहे. गॅस वेल्डिंगमध्ये आर्क वेल्डिंगपेक्षा हीट इफेक्टेड झोन जास्त असतो आणि डिस्टॉर्शन पण जास्त होते. त्याच्यानंतर अ गॅप ऑफ ब्लँक इज मेंटेन फॉर प्रोड्युसिंग साऊंड वेल्ड. चांगल्या वेल्डिंगसाठी आपण जनरली किती गॅप किंवा किती रूट गॅप ठेवतो हा प्रश्न विचारला आहे. ऑप्शन ए आहे 1 mm, ऑप्शन बी 3 mm आणि ऑप्शन सी 5 mm, ऑप्शन डी 7 mm. तर आपण जनरली मिनिमम 3 mmचे गॅप वेल्डिंग करण्यासाठी ठेवतो. रूट गॅपमध्ये 3 mmचे गॅप ठेवतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 13. हीट इज क्रिएटेड बाय केमिकल रिॲक्शन इज. खालीलपैकी कोणत्या वेल्डिंग प्रोसेसमध्ये हीट ही केमिकल रासायनिक क्रियेद्वारे तयार केली जाते हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ठीक आहे. तर ऑप्शन ए आहे रेजिस्टन्स वेल्डिंग, ऑप्शन बी ऑक्सी-acetylene वेल्डिंग, ऑप्शन सी टंगस्टन आर्क वेल्डिंग आणि ऑप्शन डी थर्मिट वेल्डिंग. तर यामध्ये बघा या 4 ऑप्शनपैकी थर्मिट वेल्डिंगमध्ये गॅस हीट जी आहे उष्णता ही केमिकल रिॲक्शनद्वारे किंवा रासायनिक क्रियेद्वारे तयार केली जाते. हा महत्त्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 14. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ रेजिस्टन्स वेल्डिंग. खालीलपैकी कोणती पद्धत ही रेजिस्टन्स वेल्डिंग नाही. ऑप्शन ए आहे स्पॉट वेल्डिंग, ऑप्शन बी बट वेल्डिंग, ऑप्शन सी प्रेशर वेल्डिंग आणि ऑप्शन डी परक्युशन वेल्डिंग. आता बघा स्पॉट वेल्डिंग ही रेजिस्टन्स वेल्डिंग आहे, बट वेल्डिंग ही सुद्धा रेजिस्टन्स वेल्डिंग आहे, परक्युशन वेल्डिंग ही सुद्धा रेजिस्टन्स वेल्डिंग आहे. तर खालीलपैकी कोणतं रेजिस्टन्स वेल्डिंग आहे. प्रेशर वेल्डिंग हे रेजिस्टन्स वेल्डिंग नाही. त्यामुळे ऑप्शन सी इज अ करेक्ट आन्सर. त्यानंतर आजचा शेवटचा प्रश्न. विच फ्लेम इज सुटेबल फॉर वेल्डिंग स्टील. स्टीलचे वेल्डिंग करण्यासाठी आपण कोणते फ्लेम यूज करतो हे विचारलं आहे. ऑप्शन ए आहे ऑक्सिडायझिंग फ्लेम, ऑप्शन बी कार्बरायझिंग फ्लेम, ऑप्शन सी न्यूट्रल फ्लेम आणि ऑप्शन डी नन ऑफ द वरीलपैकी कोणतेही नाही. तर बघा स्टील झालं, कास्ट आयरन झालं, याला आपण वेल्डिंग करण्यासाठी कार्बोरायझिंग फ्लेम वापरतो. ठीक आहे. तर हे होते आजचे 15 इम्पॉर्टंट प्रश्न. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर काही क्युरी असतील तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. थँक्यू.